आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. माझ्या मतदारसंघात एका महिलेमागे 500 रुपये देऊन माझ्या विरोधात मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप आमदार दीपक केसरकर यांनी केला आहे. पाहूयात. 100% टार्गेट घेतलं जातं आणि ते उभाटाकडून केलं जातं. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा एका महिलेमागे 500 रुपये देऊन मोर्चा काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण 200-300 महिला सुद्धा जमू शकल्या नाही. जे लोक निवडणुकीमध्ये पराभूत झाले त्याच्यामध्ये अशाच प्रवृत्तीचा माफिया गुंडगिरीचा एक मनुष्य आहे. त्यांनी हे सगळं करण्याचा प्रयत्न केला, कारण कोट्यावधी रुपये माझ्या विरोधात खर्च करून सुद्धा मला तो पराभूत करू शकला नाही. आणि ही माझी 4थी टर्म आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत 2पेक्षा जास्त वेळा कोणीही कंटिन्युअसली निवडून आलेलं नाही. मी 4थ्या वेळेला निवडून आलेलो आहे. आणि हे करत असताना मी दर खेपेला ज्याप्रमाणे उभाटाचा पराभव केला त्याचप्रमाणे या अपक्ष गुंडाचा सुद्धा पराभव केलेला होता. त्याच्यामुळे हा गुंड मनुष्य याच्याकडे भरपूर पैसे आहेत आणि ह्या पैशाचा वापर करून वेगवेगळ्या सोशल मीडियाना हाताशी धरून ही सगळी कृत्य तो करतो. आणि त्याच्याचमुळे मी तुम्हाला सांगितलं की एकदा या संदर्भामधलं चार्जशीट फाईल झालं किंवा या लोकांवर काहीतरी कारवाई करायला लागतील, नाहीतर हे असंच धजावत राहतील आणि लोकांची अशाच तऱ्हेने बदनामी करत राहतील. त्याच्यामुळे ह्या प्रवृत्तीला सुद्धा कधीतरी ठेचलं पाहिजे. ज्याप्रमाणे खरात ही एक वाईट प्रवृत्ती आहे, तसंच हे बदनामी करणारी लोक सुद्धा वाईट प्रवृत्ती आहे आणि ते समाजामधल्या चांगल्या लोकांची बदनामी स्वतःच्या स्वार्थासाठी करत असतात.